अशा धाडशी वृत्ताने हे जे देश फुडें चलत आसा ते डान्साचो धडे आमचे सदैव अटल बिहारी वाजपेयी हांचेर घालून दिले. अटल बिहारी वाजपेयीचे जे वक्तव्य असले समग्र देशाच्या जनतेक त्यांच्यानी आपल्या उतरांनी प्रेरित केले. तसेच जगभरातील सगळ्यात नामांकित असे नेते त्यांच्या विचारांनी प्रेरित झाले. निस्वार्थ भावनेत त्यांनी केलेले काम, भ्रष्टाचार मुक्त सरकार आणि देशात प्रगतीचे चालणारे त्यांचे विचार अशा मूळ मुद्द्यांचे त्यांनी जे राजकीय जे त्यांनी दीस काढले. आज प्रधानमंत्री म्हणून त्यांचा उडास आमच्या संबंधित नेत्यांक त्यांची प्रेरणा दिला. त्यांच्याच विचारात आमचे महान नेते आयच्या ज्या सरकारातले काम करणारे नेते आसात त्यांच्याच प्रेरणेतून सरकार पुढे गेलो.